Hello everyone. Today we are going to continue next lecture number 9, chemistry paper 1, lesson number 2, solutions. In this lecture we are going to cover topics are depression in freezing point, your cryoscopic constant, and determination of molecular weight by using freezing point. Last time we completed elevation of boiling point, and here we are going to discuss depression in freezing point. So first of all, what is the definition? Freezing point. Freezing point means what? And define the freezing point of that liquid. The freezing point of liquid is defined as the temperature at which vapor pressure of liquid that is exactly equal to the vapor pressure of its own solid. म्हणजे बघा फ्रीजिंग पॉइंट कुणाचा असेल? लिक्विडचा असेल. Okay, last time we completed boiling point, elevation in boiling point, but now here freezing point and depression in freezing point. So the freezing point of liquid is defined as, मग freezing point कुणाचं? लिक्विडचं, and that is defined as, हे असे एक टेम्परेचर आहे की ज्या टेम्परेचरला वेपर प्रेशर लिक्विडचं आणि त्याच्याच सॉलिडचं जर एक्झॅक्टली मॅच झालं, so that is freezing point of that liquid. Okay, or freezing point is the temperature at which liquid and solid phases that substances that coexist, म्हणजे दोन्ही एकाच फेज मध्ये येणार. ओके, आता जरा बघा डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉइंट म्हणजे काय? डिप्रेशन नावातच सांगितलं जात आहे. डिप्रेशन म्हणजे कमी होणं, एलिव्हेशन म्हणजे वाढ, डिप्रेशन म्हणजे कमी होणं. सो क्वेश्चन कसा विचारला जातो बघा, व्हॉट डू यू अंडरस्टँड बाय डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट? What do you understand by depression in freezing point? So freezing point is the temperature at which, मग फ्रीजिंग पॉइंटची पहिल्यांदा जशी आपण डेफिनेशन क्लिअर केली तशीच डेफिनेशन आपल्याला क्लिअर करून द्यायची. फ्रीजिंग पॉइंट इज द टेम्परेचर at which the solid and the liquid states of that substance that having same vapor pressure, solid and liquid that having same vapor pressure, or freezing point of a liquid is the temperature at which liquid and solid are in equilibrium. Liquid and solid are in equilibrium and the two phases have the same vapor pressure. आणि दोन जे काही phases आहेत त्यांचं vapor pressure same असणार. So it has been observed that when a non-volatile solute is added to a solvent, the freezing point of that solution is always lower than that of pure solvent. इथे एलिव्हेशनच्या उलट काम आहे. तिथे वेपर प्रेशर वाढलं जायचं, इथे काय होतंय? इट इज ऑब्झर्व दॅट वेन एव्हर नॉन व्होलाटाईल, इथे वेपर प्रेशर कमी व्हायचं, बॉइलिंग पॉइंट वाढायचा, इथे फ्रीजिंग पॉइंट आहे तो फ्रीजिंग पॉइंट कमी होतोय. सो बघा, इट हॅज बीन ऑब्झर्व दॅट वेन अ नॉन व्होलाटाईल सोल्यूट इज ॲडेड to a solvent, so the freezing point of solution is always lower than that of pure solvent. So freezing point pure solvent पेक्षा कमी होणार. ओके, जस्ट एक्झाम्पल जर द्यायचं झालं, अजून क्लेरिफिकेशन द्यायचं झालं तर एक्झाम्पल डोळ्यापुढे बघा. वॉटरचा बॉइलिंग पॉइंट 100 आहे पण फ्रीजिंग पॉइंट 0 आहे. बट वेन एव्हर सॉल्ट इज ॲडेड, आपण बघा कुल्फीची गाडी बघतो, त्या गाडीमध्ये तिचं काही त्यांचा बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये बर्फ आणि मीठ टाकलेलं असतं. मीन्स वॉट? नॉन व्होलाटाईल सोल्यूट दॅट इज टू बी ॲडेड, सो दॅट टाइम इट्स फ्रीजिंग पॉईंट दॅट इज डिक्रीजेस. म्हणजे आईसचं टेम्परेचर जे 0 होतं ते आता 0च्या खाली जायला सुरुवात होते. सो इट इज कॉल्ड ॲज डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉईंट. म्हणून सांगितलंय नॉन व्होलाटाईल सोल्यूट दॅट इज ॲडेड in a solvent, so that time freezing point of solution is always lower than that of pure solvent. फ्रीजिंग पॉइंट सोल्युशनचा हा नेहमीच कमी होणार सॉल्वंट पेक्षा. ओके, सो बघा TF इज लेस दॅन T0F, म्हणजेच इथे TF काय दिलाय? सोल्युशनचा फ्रीजिंग पॉइंट, F स्टँड्स फॉर फ्रीजिंग पॉइंट, आणि T0F दिलाय तुमचा सॉल्वंटचा फ्रीजिंग पॉइंट. आता मोठी कुठली डिजिट झालं? TF का T0F? T0F. मग T0F मधून आपल्याला TF सबस्ट्रॅक्ट करायचा. सो द डिफरन्स इन द फ्रीजिंग पॉइंट ऑफ द सॉल्वंट अँड सोल्युशन, इट इज कॉल्ड ॲज डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉइंट. सो मॅथमॅटिकली जर दाखवायचं झालं तर काय दाखवणार? डेल्टा TF इज इक्वल टू T0F मायनस TF.
बॉइलिंग पॉईंटमध्ये TB होता, TB मायनस, ते कन्फ्युजन दूर करायचं आहे, अवॉइड करायचं आहे, परत त्रास होणार नाही. सो जो जास्त आहे त्याच्यातनं जे कमी आहे ती मायनस करायची. सो T0F इज इक्वल टू फ्रीजिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट अँड TF इज इक्वल टू फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन. ओके, आता जरा बघा द जनरल एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन, जो आपण नॉमिनल एक्सपेरिमेंट करतो. सो दॅट टाइम द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सॉल्वंट इज लोअर. Freezing point of solver is lower, but whenever lower by dissolving a non-volatile solute. म्हणजे सॉल्वंटचा फ्रीजिंग पॉईंट कमी होणार, पण कधी होणार? ज्या वेळेला नॉन व्होलाटाईल सोल्यूट दॅट इज ॲडेड इन टू इट. सो द फ्रीजिंग पॉईंट ऑफ सोल्युशन कंटेनिंग नॉन व्होलाटाईल सोल्यूट दॅट इज ऑलवेज लोअर दॅन दॅट ऑफ प्युअर सॉल्वंट. सो हिअर T0F is greater than TF. Okay, after that the curve BC. मग आता आपण अगोदर AB आणि CD घेतलं होतं, आता इथे BC आणि DE घेतोय. The curve BC that is for pure solvent, we know that addition of non-volatile solute that is lower than that of the vapor pressure, and that time the curve DE gives the vapor pressure for that solution at a different temperature. म्हणजे BC curve कोणासाठी होती? प्युअर सॉल्वंटसाठी, आणि DE कर्व कोणासाठी होती? सॉल्युशनसाठी ॲट अ डिफरंट टेम्परेचर. वेपर प्रेशर कर्व फॉर द सोल्युशन ॲट अ डिफरंट टेम्परेचर. ओके, आता कर्व AB, इथे पण AB आहे, म्हणजे 3 कर्व येणार आहेत, लक्षात घ्या. ग्राफ मजेशीर आहे. सो कर्व AB दॅट करस्पॉन्ड्स टू द वेपर प्रेशर ऑफ सॉलिड ॲट अ डिफरंट टेम्परेचर. वेपर प्रेशर ऑफ सॉलिड पहिला होता तुमचा, पहिला जो होता तो तुमचा काय होता? BC curve for pure solvent. Okay, DE for solution, but AB for solid and at different temperature. Solid and at different temperature. So that time that आता B point ला बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की हा इथे B point जो तुमचा अगोदरचा जो पार्ट आहे BC तिथे पण दिसतोय आणि AB आहे तिथे पण दिसतोय, मीन्स B इज द कॉमन पॉईंट. हा कुठेतरी एकत्र येतोय. सो दॅट्स वाय टेम्परेचर करस्पॉन्डिंग टू द पॉईंट B वेअर द सॉलिड अँड लिक्विड सॉल्वंट मीट्स. तुमचा हा काय होता? सॉल्वंट अँड सॉलिड. ज्या वेळेला B ह्या पॉईंटला तुमचा जो सॉलिड सॉल्वंट आहे आणि लिक्विड सॉल्वंट आहे ते दोन्ही एकत्र येतात, म्हणजेच एक असं टेम्परेचर, चेक करा, B is the temperature that is solid and liquid states have the same vapor pressure. बघा, सॉलिड आणि लिक्विडचं वेपर प्रेशर सेम असेल आणि तो टेम्परेचर असेल तुमचा T0F. ओके, डायग्राम वरती जाऊया. डायग्राम व्यवस्थित बघा. इथे बघा, इथे तुम्हाला लिक्विड सॉल्वंट दिला होता, म्हणजे लिक्विड सॉल्वंटसाठी आपण जो पॉईंट घेतला होता आठवत असेल, आठवा. य BC, त्याच्यानंतर मी सांगितलं होता हा AB, की जिथे तुमचं सॉलिड म्हणजे हा B पॉईंट जो होता, जिथे तुमचा प्युअर सॉल्वंट आणि लिक्विड सॉल्वंट, हे सॉलिड सॉल्वंट आणि लिक्विड सॉल्वंट एकत्र येतात, तो B पॉईंट. नंतर हा होता तुमचा हा D आणि हा E पॉईंट. E पॉईंट, या DE पॉईंटला नीट बघा, या DE पॉईंटला, ह्या DE पॉईंटला तुमचं सोल्युशन आहे, आणि ऑब्विसली दॅट इज वेपर प्रेशरचा जर आपण ग्राफ चेक करतोय तर इथे सुद्धा वेपर प्रेशर काय असणार आहे? लोअर दॅन दॅट ऑफ द सॉल्वंट. पण फ्रीजिंग पॉईंटसाठी हा इथे बघा हा खाली चाललाय. ओके, सो AB कर्व, दिस इज एन इम्पॉर्टंट पॉईंट. म्हणजेच हा B जो पॉईंट होता, हा B पॉईंट तुमचा सॉल्वंटचा होता, की या B पॉईंटला बघा, सॉल्वंटला खाली आणलं. सो हिअर T0B, सॉरी T0F, नॉट B म्हटलं तर बॉइलिंग पॉईंट येणार. आणि ज्या वेळेला आपण इथे आलो, इथे तुमचं काय होतं? तर सोल्युशन आणि तुमचा सॉलिड यांची ही जागा आहे, म्हणजेच D पॉईंट. सो B आणि D हे दोन पॉईंट आपल्या कामाचे आहेत. मग इथून जर आपण खाली आलो तर इथे तुमचा फ्रीजिंग पॉईंट सोल्युशनचा आला, आणि हा जो आला हा तुमचा डेल्टा TF, दॅट इज द डिफरन्स. ओके, डेल्टा TF, द टेम्परेचर corresponding to the point D where the solid solvent and liquid solution meet, that is solid and liquid states that have same vapor pressure
and that represents the freezing point temperature of the solution, that is TF. D पॉइंटला कोण एकत्र येत होतं आणि B पॉइंटला कोण एकत्र येत होतं. B ला एकत्र येणारे तुमचे सॉल्व्हंट होते आणि D ला एकत्र येणारे सॉल्व्हंट, पण कुणाचं, सोल्युशन मधलं सॉल्व्हंट आणि लिक्विड मधलं सॉल्व्हंट, हे दोन्ही एकत्र येत होते. ओके, सो सिन्स TF means what, freezing point of solution is less than that of freezing point of solvent, so this shows that this is less, and after that the depression, okay, so that time that depression in temperature, so delta TF is given as, मग ते डिप्रेशन कसं दाखवणार बघा, मॅथमॅटिकल डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉइंट दॅट मे बी एक्सप्रेस ॲज, सो डेल्टा TF इज इक्वल टू T0F, म्हणजेच तुमचा फ्रीजिंग पॉइंट सॉल्व्हंटचा, त्याच्यातनं फ्रीजिंग पॉइंट सोल्युशनचा मायनस केला आहे. And it has been found that experimentally that the depression of freezing point of solution is proportional to molar concentration of solution. परत आपण अगोदर जसं केलं होतं बघा, डेल्टा TF, डेल्टा TB is directly proportional to molality because temperature independent parameter. So it has been found that experimentally, आणि आपण असंच नाही सांगत आहे, मुघम नाही सांगत आहे, experimentally the depression of freezing point that is directly proportional to the, हे बघा, directly proportional, so directly proportional to the molar concentration means आपला small m. Okay, so here delta TF is directly proportional to m. Now in this case delta TF is equal to KF into m, and KF is equal to your freezing point constant, or that is called as cryoscopic constant. आता त्याच्यावरती एक क्वेश्चन आलाय बघा, डिफाईन मोलर फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन कॉन्स्टंट और क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट, राईट इट्स युनिट. त्याचे युनिट पण विचारलंय. मला असं वाटतं एलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉईंट तो कॉन्स्टंट जो होता, किंवा ज्याला म्हणतो आपण इबिलिओस्कोपिक कॉन्स्टंट, त्याचं पण असाच क्वेश्चन होता. सो क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट मीन्स व्हॉट, तिथे एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट होतं, इथे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉईंट, आणि पुढचं वाक्य सेम, दॅट प्रोड्युस्ड बाय वन मोलर सोल्युशन ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट. Okay, so delta TF is equal to KF into M, and delta TF आता त्याला M ने जर डिवाइड केलं, so KF is equal to delta TF divided by M, so is equal to, आता delta TF जो कशात घेतला होता आपण, K मध्ये, so K divided by moles per kilogram, so आन्सर काय आलं, केल्विन किलोग्राम पर मोल. Okay, so where M is the molality of the solution, M काय आहे, molality of the solution, and that represents mole of the solute in 1 kilogram of solvent, and KF is called as molar freezing point depression constant. KF is molar freezing point depression constant. So KF that can be calculated from molar enthalpy of fusion. Okay, KF that can be calculated from molar enthalpy. मग ती molar enthalpy कुठली, इथे मोलरच आहे, KF actually तुमचा मोलर आहे. Okay, molar freezing point depression constant, but by using that formula KF is equal to MRTF square. आठवतंय, MRTB square घेतला होता आपण KB काढायसाठी, आणि डेल्टा H फ्युजन होतं, आता इथे फ्युजन आहे, तिथे आपलं, ओके, सो तिथे बॉईल होता, इथे फ्युजन आहे, एकत्रीकरण आहे. So M is the molar mass of solvent. TF is the freezing point of solvent and R is a gas constant. So delta H, इकडे vaporization होता, इथे fusion आहे, of the molar enthalpy of fusion of that solvent. Okay, next one. If M is equal to 1, so delta TF is equal to KF. And after that, definition, molar freezing point depression constant. Molar freezing point depression constant is defined as the depression in freezing point for 1 molar solution, that is solution containing 1 gram mole of solute, and that is dissolved in 1000 gram of solvent or 1 kilogram of solvent. आता पुढचा क्वेश्चन आहे तसाच, तसा मॉलिक्युलर वेट काढायचं होतं आपल्याला. सो हाऊ विल यू डिटरमाइन द मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट, molecular weight of solute from the depression of freezing point. So the depression of freezing point delta TF, that is useful term, and which is useful for the determination of molar mass of that solute. To calculate the molar mass of an unknown,
non-volatile compound, a known amount of it is dissolved in a known mass of that some suitable solvent. बघा, ही एक्सपेरिमेंटल कन्सेप्ट आहे. तुम्हाला मोलर मास काढायचंय, कुणाचं काढायचंय? अननोन नॉन व्होलाटाईल कंपाऊंड, पण त्याचं वजन माहिती पाहिजे. मोलर मास काढायचंय पण त्याचं अ नोन अमाऊंट ऑफ इट इज डिझॉल्व्ड इन अ नोन मास ऑफ सम सुटेबल सॉल्वंट. मग सॉल्वंटमध्ये आपल्याला टाकायचं आहे, त्याचं सुद्धा वेट तुम्हाला माहिती पाहिजे. आफ्टर दॅट डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉईंट दॅट इज टू बी डिटरमाइंड, मीन्स दिस इज युअर एक्सपेरिमेंटल कन्सेप्ट. हे एक्सपेरिमेंटवरनं आपण काढू शकतो. लेट W2 gram of non-volatile solute that is dissolved in W1 gram of the solvent, and M2 is the molar mass of the solute. Okay, so W1 that is weight of solvent, M2 molar mass of solute, and by using this, so therefore the molality M of the solution is, जसं आपण अगोदर घेतलं होतं मोलॅलिटी काढायचा फंडा, तोच मोलॅलिटीचा फॉर्म्युला आपल्याला डोळ्यापुढे आलेला आहे. M that is number of moles of solute multiplied by 1000 divided by weight of solvent that is in a gram. जर तुम्ही किलोग्राम घेतलं तर 1000 टाकायची गरज नाही. सो वेअर moles of solute, so W2 divided by M2, M is equal to W2 into 1000 divided by M2 into W1. आता ही जस्ट ही व्हॅल्यू होती M ची व्हॅल्यू. सबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ M इन द रिलेशन, सो डेल्टा TF इज इक्वल टू KF इंटू M. मग ती मोलॅलिटीची व्हॅल्यू तिथे मर्ज करा. ॲज इट इज तुमची मोलॅलिटीची व्हॅल्यू चेक करा, ती इथे आलेली आहे. ही जी मोलॅलिटीची व्हॅल्यू आपण घेणार आहे ही एवढी सगळी व्हॅल्यू असणार जी आपण मागे काढली होती, W2 इंटू 1000 डिवायडेड बाय M2 इंटू W1. आपल्याला मोलॅलिटी काढायची का काय करायचं आहे? मोलर मास काढायचं आहे. सो मोलर माससाठी हा M2 तिकडे शिफ्ट करणार आपण. ओके, सो मोलर मास काढायचं आहे, सो हा M मी इकडे शिफ्ट करणार आणि डेल्टा TB इथे आणून टाकणार. सो ॲज इट इज दिस फॉर्म्युला, मीन्स बाय युझिंग दिस फॉर्म्युला वी हॅव टू फाइंड आउट द मोलर मास ऑफ दॅट सबस्टन्स. क्वेश्चन बघा, त्याच्यावरचं न्यूमेरिकल बघा. द फ्रीजिंग पॉइंट ऑफ प्युअर बेन्झिन इज 278.4 Kelvin. Calculate the freezing point of the solution when 4.0 gram of solute that having molecular mass 100 gram per mole is added and your KF is given. Added to 200 gram of benzene. थोडक्यात काय तुम्हाला प्युअर बेन्झिनचा फ्रीजिंग पॉईंट दिलाय, लिहून टाका. दॅट इज T0F 278.4. तुम्हाला 4 ग्रॅम ऑफ सोल्यूट मीन्स W2 दिला होता, लिहून घेतला. मोलर मास किती होतं त्याचं? 100 ग्रॅम. So molar mass of solute M2 is equal to 100 gram. Then after that 200 gram of benzene means that is the solvent, weight of solvent, so W1, and after that your cryoscopic constant, so KF is equal to 5.12 Kelvin kilogram per mole. Okay, so just by using formula, तुम्ही फॉर्म्युला लिहा, व्यवस्थित लिहा, तुमचे परफेक्ट मार्क्स येतील. So KF into W2 into 1000 divided by M2 into W1. Substitute that value, delta TF is equal to तुमचा 1000 घ्या. ओके, 5.12 multiply by 4 gram, so again divided by 100 and multiply by 200. सो आन्सर किती आलं तुमचं? 1.024 केल्विन. हा डिफरन्स आहे. पण डेल्टा TF मीन्स व्हॉट? डेल्टा TF दॅट इज इक्वल टू T0F मायनस TF. तुम्हाला काय काढायचं होतं? सोल्युशनचं टेम्परेचर काढायचं होतं. सोल्युशनच्या टेम्परेचरसाठी सो डेल्टा TF ला तिकडे शिफ्ट करायचं आणि TF ला पण इकडे शिफ्ट करायचं. सो TF इज इक्वल टू T0F मायनस डेल्टा TF. आफ्टर दॅट TF इज इक्वल टू 278.4 minus 1.024 is equal to 277.376. And finally, freezing point of the solution is 277.376, that is in a Kelvin. Okay, next numerical. न्यूमेरिकल पहिल्यांदा रीड करा, काय काय दिलंय समजून घ्या, लिहून घ्या. आता बघा 1.35 ग्रॅम ऑफ सबस्टन्स दिलाय म्हणजे W2 दिलेला आहे. दॅट इज डिझॉल्व्ड इन अ 55 ग्रॅम ऑफ ॲसिटिक ॲसिड म्हणजेच W1 पण दिलाय. डिप्रेशन दॅट इज इक्वल टू डिप्रेशन म्हणजेच काय? तुमचा KF खाली दिलेलाच आहे पण डेल्टा TF पण दिलाय, दॅट इज 0.2.
618 दॅट इज इन डिग्री सेल्सिअस. गडबड करू नका. डिप्रेशन सांगतो. डिप्रेशन हे केल्विनमध्ये असायला पाहिजे का डिग्री सेल्सिअसमध्ये असायला पाहिजे, हा बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असतो. डिप्रेशन म्हणजे डिफरन्स आहे. तुम्ही डिफरन्स डिग्री सेल्सिअसमध्ये घ्या किंवा केल्विनमध्ये घ्या, तो सेम आहे, कारण तो डिफरन्स आहे. हा पॉईंट मेन्शन करतोय. ओके. सो मास ऑफ सॉल्वंट दॅट इज इक्वल टू 55 ग्रॅम, mass of solute that is equal to 1.35 gram, and here in this case depression 0.618 degrees Celsius, and molar mass of solute that is equal to M2 that is to be determined, and Kf is equal to 3.865 that is Kelvin kilogram per mole. काही मुलं त्याला कन्वर्ट करायला जातात, ते म्हणतात डिग्री सेल्सिअसचं केल्विनमध्ये कन्वर्जन करू, बिकॉज आम्हाला जनरल रूल माहिती आहे कन्वर्ट करायचा, पण इथे कन्वर्ट करायची गरज पडणार नाही. का नाही पडणार? बिकॉज इट्स अ डिफरन्स. हा डिफरन्स आहे. ओके. सो M2 काढायचं आहे आपल्याला. M2 इज इक्वल टू KF मल्टिप्लाय बाय W2 इंटू 1000 डिवायडेड बाय डेल्टा TF इंटू W1. तो KF दिलेला होता 3.865 इंटू 1.35 अगेन मल्टिप्लाय बाय 1000 डिवायडेड बाय 55. इथे चेक करा. डिप्रेशन केल्विनमध्ये जरी नसलं तरी इथे कन्वर्ट करायची गरज नाही, ॲज इट इज जसाचा तसा घेतलाय, कारण डिफरन्स आहे. ओके. सो तुमचं फायनल आन्सर किती आलं? 153.5 ग्रॅम पर मोल. अँड पटकन त्यांच्या भाषेत लिहून टाकायचं. मोलर मास ऑफ दॅट सबस्टन्स इज इक्वल टू 153.5 ग्रॅम पर मोल. ओके. नेक्स्ट टाइम वी विल कंटिन्यू अवर नेक्स्ट lecture. Okay, thank you.